नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं मालवण तडक्यामध्ये स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत बेसनचे लाडू। त्याच्यासाठी साहित्य घेतलंय, डाळ मी दळून आणली आहे आणि ती मी चाळून घेतली आहे। इथे मी अर्धा किलो रवा घेतलाय, 700 ग्रॅम मी पिठी साखर घेतली आहे, दूध घेतलंय, थोडंसं बारीक वेलची कुटून घेतली आहे आणि चारोळे घेतले। आता आपण रवा भाजून घेऊया। रव्यामध्ये थोडं तूप टाकून बारीक गॅसवर भाजून घ्यायचा। फास्ट गॅसवर भाजायचं नाही, रवा पण नाही आणि बेसन पण नाही, दोन्ही मंद गॅसवर भाजायचं। आणि थोडा भाजून झाल्यावर मी तूप टाकणार आहे, आधीच नाही टाकणार आहे। इथे मी तूप टाकते, थोडं टाकायचं, एकदम नाही टाकायचं आणि एकदम खरपूस रवा भाजून घ्यायचा। अर्धा कच्चा नाही ठेवायचा, लाडू चांगले नाही होणार। मी थोडं टाकते, डाळला नाही, तूप आहे मी घरात बनवलेलं, फ्रीजमध्ये ठेवलेलं, त्यामुळे ते घट्ट झालं। तर आपला चांगला लाल झाला आहे, आता आपण काढून घेऊया। तूप टाकून घेतलं आहे, ते गरम झालं आहे। आता मी याच्यात बेसन घालते, रव्याचीच कढई आहे। बेसन चांगलं खरपूस भाजलं आहे। आता आपण त्याच्यामध्ये थोडं दूध टाकून घेऊया आणि दूध थंड टाकायचं नाही, थोडं कोमट टाकायचं। बेसन छान भाजलं आहे, जास्त दूध टाकायचं नाही, एकदम थोडंसं। मस्त खरपूस भाजलं एकदम। आता आपलं बेसन पण घालून झालंय, आता आपण ते पण काढून घेऊया। आता आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया। जरा चारोळी गरम करून घेऊया आपण याच कढईमध्ये, चटपणा असतो तो निघून जाईल, जरा भाजलेली चांगली लागेल। बेसन आणि रवा आपला थंड झालाय, आता आपण थोडी पिठी साखर टाकून घेऊया। एकदम थंड नाही करायचं, मीडियम ठेवायचं। आता आपण याच्यात वेलची पावडर टाकून घेऊया, थोडी आता पिठी साखर टाकू। चाळून घेतली आहे पिठी साखर, म्हणजे गठ्ठे होणार नाही। हाताने एकत्र करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून झालंय। आता आपण लाडू वळवूया, जेवढे आपल्याला पाहिजे साईज तेवढे आपण बनवायचे। मी मनुका पण आणि काजू पण वापरले, तुम्हाला जे काय आवडेल ते तुम्ही वापरा, तुमच्या आवडीनुसार। आपले लाडू बनवून तयार झाले। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब पण करा।